नमस्कार मंडळी, संजू किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। आज मी तुम्हाला शंकरपाळी कशी बनवायची हे दाखवणार आहे। तर मी तुम्हाला शंकरपाळीची अगदी सोपी आणि सरळ अशी रेसिपी दाखवणार आहे। तर त्यासाठीचं लागणारं साहित्य आपण बघूया। तर या ठिकाणी मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे आणि 1 वाटी पिठी साखर घेतलेली आहे। 2 वाटी मैद्यासाठी 1 वाटी पिठी साखर ही भरपूर होते। इथे मी 4 चमचे तूप घेतलेलं आहे आणि 1 वाटी दूध घेतलेलं आहे। दूध हे आपल्याला आवश्यकतेनुसार घ्यायचं आहे। ज्यावेळेस आपण पीठ मळणार आहोत त्यावेळेस आपल्याला थोडं थोडं लागत तसं घालायचं आहे। तर चला आपण कृती स्टार्ट करूया। तर या ठिकाणी मी परातीमध्ये 2 वाटी मैदा घातलेला आहे। आता यामध्ये आपल्याला 4 चमचे साजूक तूप घालायचे आहे। तर हे साजूक तूप आपण या मोहनामध्ये घालण्यासाठी याला छान कडकडीत गरम करून घेणार आहोत, जेणेकरून आपलं मोहन हे अगदी छान प्रकारे झालं पाहिजे। तर आपण याला बघा मी इथे छानपैकी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे। तर आपण आता याला या मैद्यावरती टाकून घेणार आहोत। तर बघा सर्व बाजूंनी असं आपल्याला टाकायचं आहे। आता हे तूप घातलेलं मोहन छानपैकी मैद्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे। छान असं मिक्स करून त्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपलं मिश्रण छान प्रकारे मिक्स करून झालं आहे। आता यामध्ये आपण दूध घालणार आहोत। दूध आपल्याला हे असं गरजेनुसार थोडं थोडं करून घालायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता हे पीठ मी छान असं मळून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता आवश्यकतेनुसार आपल्याला दूध घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे। तर बघा इथं आपलं पीठ थोडंसं सैल झालेलं आहे। तर यामध्ये आपण थोडा मैदा ॲड करून घेऊया। तर बघा मी इथे थोडासा मैदा ॲड करत आहे, जेणेकरून आपल्याला जी शंकरपाळी बनवायची आहे ती ज्यावेळेस आपण तेलामध्ये फ्राय करतो त्यावेळेस ते त्यामध्ये व्यवस्थित होत नाही आणि ते त्याचे तुकडे पडायला सुरुवात होते। त्यामुळे आपल्याला थोडं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे। त्यामुळे मी यामध्ये थोडासा मैदा ॲड केलेला आहे। तर तुम्ही बघू शकता पीठ छान असं मळून झालेलं आहे। तर याला आता आपण याला छान असं मळून परत घेणार आहोत आणि याचा उंडा तयार करून घेणार आहोत आणि आता आपण याची पोळी लाटून घेणार आहोत। तर याची अशी पोळी बनवायची आहे आणि पोळी जेव्हा लाटायच्या वेळेस आपल्याला ती जाडसर ठेवायची आहे, जेणेकरून आपण जी शंकरपाळी बनवतो ती तेलात टाकल्यानंतर कडक होणार नाही। थोडी जाडसर ठेवल्यानंतर अशी नरम राहतात। तर पिझ्झा कटरच्या सहाय्याने आपण हा साईडचा नको असलेला भाग काढून घेणार आहोत, जेणेकरून आपली शंकरपाळी ही व्यवस्थित आकाराने येतील। आता आपण याला पिझ्झा कटरच्या सहाय्याने कट करून घेणार आहोत। तर तुम्ही बघू शकता छान आपल्या असे कट करून झालेले आहेत। आता बघा किती छान असे आपल्या शंकरपाळे झालेले आहेत आणि जाडसरही आहेत। आता आपण यांना एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। तर एक एक करून आपल्या प्लेटमध्ये काढून घेऊया।
आता इथे तळण्यासाठी मी शंकरपाळी तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि आता आपलं तेलही छान असं गरम करून झालं आहे. आता आपण यामध्ये एक एक शंकरपाळी करून फ्राय करून घेणार आहोत. तर आता गॅस थोडा कमी करून घेतलेला आहे आणि कमी गॅसवर आपल्याला शंकरपाळी तळून घ्यायची आहे, जेणेकरून ती एकदम लाल होणार नाहीत आणि आतमध्ये कचवट राहणार नाही. तर आपल्याला मंद आचेवर अशी शंकरपाळी फ्राय करून घ्यायची आहे. आता यांना असं थोडं साईडने पलटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असे ब्राऊन कलर रंग आलेला आहे शंकरपाळींना आणि आपण आता यांना एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर त्यांना अजून एक वेळेस पलटवून घ्यायचे आहेत दुसऱ्या बाजूंनी. तर आपण या छोट्या चमच्याच्या साहाय्याने त्यांना दुसऱ्या बाजूनेही छान असं परतवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. तर आपण आता यांना एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व काढून घ्यायचे आहेत. त्यांचं छान असं तेल खाली निथळून घ्यायचं आहे. अजून आपले जे काही शंकरपाळे बाकी आहेत तेही आपण या तेलामध्ये तळून घेणार आहोत आणि यांना पलटवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले शंकरपाळी बनवून रेडी झालेले आहेत. तर बघा यांना किती छान असे लेयर्सही आलेले आहेत आणि असे पूर्ण फुगलेलेही आहेत. तुम्ही बघू शकता किती छान यांना कलर पण आलेला आहे. आता यातला एक शंकरपाळा मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती आतमध्ये छान झालेला आहे, कचवटही नाही दिसत आहे. आणि अगदी सहज असा चुरा देखील होत आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.